okay. So GPS segments, these are the three GPS segment we have seen. So first is the space segment. Now you can see the images here. The space segment is nothing but we have seen the satellites. So these are the all satellites are there. असंच असतं म्हणतात कोण तर प्रत्येक लेक्चरला अहो आमच्याकडे थर्ड इयर फायनल इयरला इतकं छान आमचे सेशन्स एक लेक्चर कधी मिस होत नाही की स्टुडंटचे खूप रेग्युलरली स्टुडंट व्यवस्थित अटेंड करतात थर्ड इयर फायनल इयरचे ओके असू द्या तुम्ही करा सिन्सिअरली अटेंड ओके सो स्पेस सेगमेंट is nothing but the satellites. All the functional satellites is nothing but the space segment. So these satellites, what is the work of satellites? See, you can see here. These satellites are transparent, through this user. So this is the user segment, this is the control segment, and this is the space segment. So in space segment, satellites are there. So and in control segment, antenna is there. And in the user segment, all the civilians are there. So if we require the our position, आपण काय करतो आपल्याकडचा GPS वरून आपली position find out करण्यासाठी button press करतो. Then our signal stands transmitted through this antenna. Then antenna again transmit the signals. Transmit the signals to the satellites. Satellites again by finding the position of the user and satellite. The donichi position kuti ahe bagun parat satellite antenna kada signals pass karta and parat antenna through aplyala user la signals method. So this is the process which is in the only 67 millisecond. 67 millisecond madhe evdi process hote. एक सेकंद नव्हे 60 सेकंद मिलीसेकंद एक सेकंद म्हणजे खूप जास्त झाला 67 मिलीसेकंद मध्ये आपल्याला सिग्नल्स मिळतो फ्रॉम सॅटेलाइट्स सो द स्पीड ऑफ लाईट इज व्हेरी फास्ट अँड द सिग्नल्स वी आर रिसिविंग सो ड्यू टू दिस सो फास्ट 20,000 किलोमीटर वरचा सॅटेलाइटचा सुद्धा सिग्नल आपल्याला 67 मिलीसेकंद मध्ये मिळतो सो यू कॅन सी दिस इज दिस टोटल वर्किंग ऑफ द जीपीएस टेक्नॉलॉजी स्पेस कंट्रोल अँड यूजर सो हियर रिटर्न द L1 कॅरियर्स इट L1 मीन्स द सिग्नल्स आर देअर L1 L2 सिग्नल्स आर देअर सो टाइम स्पर्स एम्पेरीज अल्मेनॅक हेल्थ अँड डेट अँड टाइम सो दिस इज रिलेटेड टू सॅटेलाइट्स अँड फ्रॉम द ग्राउंड हियर This is the ground control station. As I have told you, there are only 5 master stations are available in the our earth, and these all are the users. So the these three are working each other continuously for transferring the signal and locate the position. So are you getting what is space? So this yellow is indicating here space. This color is indicating here control segment, and this. Third is indicating the user segments. So we are the user, we are transferring the signal, that transfer signal is controlled by the control station going to the satellite. Again, satellites find the our position, then transfer the signal to the control station and control station again to the user. So by this way, we can find the our position. Are you getting? So now, what is in the space segment exact काय आहे स्पेस सेगमेंट म्हणजे काय सॅटेलाइट्स माहित आहे पण सॅटेलाइट्स कसे असतात काय असतात त्याची किती सॅटेलाइट्स असतात कसे ऑपरेट होतात दॅट वी विल सी इन डिटेल सी हियर सो दिस इज द व्हेरी इम्पॉर्टंट स्लाइड द स्पेस सेगमेंट करंटली कन्सिस्ट ऑफ 24 ऑपरेशनल सॅटेलाइट्स किती सॅटेलाइट्स आहेत 24 सॅटेलाइट्स आहेत दिस 24 satellites orbiting
the Earth on 60 differential orbital plane. सहा प्लेन मध्ये हे 24 सॅटेलाइट्स आर मूव्हिंग. दीज 24 सॅटेलाइट्स आर मूव्हिंग इन 6 डिफरेंट प्लेन. सहा प्लेन मध्ये हे 24 सॅटेलाइट्स एक पृथ्वीभोवती मूव्ह होतात. 4 to 5 सॅटेलाइट्स पर प्लेन. एका प्लेन मधून सहा प्लेन मध्ये जर 24 सॅटेलाइट सहा प्लेन मधून फिरत असतील तर एका प्लेन मधून किती होणार? 4 to 5. साई चौक 24. इट इंडिकेट्स 4 to 5. आता 30 सॅटेलाइट झालेत म्हणजे प्रत्येकात एक एक वाढलाय. सो दॅट हियर यू कॅन सी. सी दिस इमेज. यू कॅन सी दीज आर द 6 ऑर्बिट्स. अर्थच्या बाजूने 6 ऑर्बिट मध्ये हे सॅटेलाइट मूव्ह होत आहेत. तर एका ऑर्बिट मध्ये कमीत कमी 4 to 5 सॅटेलाइट असतील. सो by this image you can imagine how the satellites are moving around the earth. 6 okay, this 24, this 6 and this 4, these three words are very important related to MCQ examination. MCQ madhe tumhala kay vicharle jato? How many orbits? How many orbits? 6 orbits ahet. How many planes? 4 to 5. मग तुम्हाला एमसीक्यू मध्ये क्वेश्चन विचारला जातो. द 24 सॅटेलाइट्स आर मूव्हिंग इन डॅश डॅश ऑर्बिट्स अँड इन डॅश डॅश प्लेन, असा क्वेश्चन विचारला जातो तुम्हाला. बर कोण मेसेज मला आलाय की चॅट बॉक्स मध्ये सर जरा थोडं कन्फ्युजन होत आहे. सिंपल आहे, काहीच कन्फ्युजन नाहीये. लक्षात घ्या 24 सॅटेलाइट आहेत, त्याच्यामध्ये 6 ऑर्बिट प्लेन आहेत. बघा इकडं ही अर्थ आहे. या अर्थच्या हा एक सर्कल दिसतोय का बघा तुम्हाला, एक शेपचा. असे 6 ऑर्बिट आहेत बघा ना. यू कॅन सी हियर this is the one, this is the second, this is the third, this is the fourth, 5 and 6. There are 6 orbits planes are there. Kya orbit planes marun eka madun 4 to 5. Ata tumhi baghu shakta. If you think this orbit plane baga, ek satellite, second satellite, I think this is third and this is the fourth. 1, 2, 3 and 4. 4 satellite ahet baga. येते का लक्षात? काही जमलिंगच नाही. इथे बघा खाली लिहिले बघा रिटर्न 24 सॅटेलाइट इन 6 ऑर्बिटल प्लेन. या इमेजच्या खाली जे लिहिलेलं आहे ते रीड करा. 24 सॅटेलाइट इन 6 ऑर्बिटल प्लेन, सॉरी, म्हणजेच हे लाल जे एक शेपचे जे काय तुम्हाला रोटेशन दिसतात, दीज आर दी 6 प्लेन्स आर देअर. अँड नेक्स्ट लाईन 4 सॅटेलाइट इन इच प्लेन. प्रत्येक प्लेन मधून किती सॅटेलाइट जातात? तर 4च. 1, 2, 3 आणि 4. मग तुम्हाला एमसीक्यू ला काय क्वेश्चन विचारला जातो? 24 सॅटेलाइट आर इन डॅश डॅश ऑर्बिटल प्लेन्स अँड डॅश डॅश सॅटेलाइट इन इच प्लेन, असा. म्हणजे 6 and 4 आन्सर इज द करेक्ट आन्सर फॉर एमसीक्यू पर्पज. 6 ऑर्बिटल प्लेन and 4 satellites. So this is the very important. 6 plane ahet orbital che ani 4 satellites eka plane madhe movtat. Ata ka yachya madhe jumbling ahe ka? 24 satellites ahet operational satellites. 24 paiki 6 satellites 6 orbit plane ahet ani 6 orbit plane madhe eka orbit plane madhun 4 ase sahi chok 24 satellite movtat. Simple. Are you getting properly now? Yes, sir. 24 satellites, 6 orbital plane, and 6 orbital plane madun, eka orbit plane madhe 4, asa sahi chuk 24 satellites, evada sagla 6 orbit plane madun move hota hai, around the earth. Ata, altitude, satellite chi height, earth pasun kiti hai, 20,200 kilometer, see it, khali lile lai baga. Altitude, it means the height of satellite from the earth.
is 20,200 किलोमीटर, 20,200 इतक्या लांब आपल्यापासून ते सॅटेलाइट आहे किलोमीटर. अँड हिअर नेक्स्ट सेंटेन्स, 55 डिग्री इन्क्लिनेशन. सॅटेलाइट आहेत ते पक्षी कसा असा उडतो दोन्ही पंख समान ठेवून, तसा नाहीये. जर तो पक्षी टिल्ट झाला 45 डिग्री मध्ये, तशा पद्धतीने ते सॅटेलाइट टिल्ट असतात. आर यू गेटिंग हिअर रिटर्न ऍट द लास्ट. 55 डिग्री इन्क्लिनेशन म्हणजे सॅटेलाइट हे इन्क्लाइंड आहे, हॉरिझॉन्टल नाही. बघा ह्या सॅटेलाइट हे दोन पंख असल्यासारखे दिसतायत का? दिसतायत. म्हणजे आपला पक्षी जसा असतो तसा. पण तो पक्षी जर असा तिरका झाला तर तो 55 डिग्री मध्ये जर इन्क्लाइंड झाला तर वी विल गेट सच सिच्युएशन ऑफ द सॅटेलाइट. सॅटेलाइटची सिच्युएशन अशी असते 55 डिग्री इन्क्लिनेशन मध्ये. सो दॅट आय हॅव गिवन द एक्झाम्पल ऑफ बर्ड. जर बर्ड आपला इन्क्लाइंड झाला 55 डिग्री मध्ये तर कसा दिसेल तो इमॅजिन करा, तसाच हा सॅटेलाइट असतो. आर यू गेटिंग? सो दिस इज द रिलेटेड सॅटेलाइट एज इन द स्पेस सेगमेंट. हेच मी इथं लिहिलेलं आहे बघा. सी फर्स्ट सेंटेन्स इज ओव्हर, 6 ऑर डिफरंट ऑर्बिटल अँड 4 सॅटेलाइट. सेकंड सेंटेन्स इज इन स्पेस सेगमेंट, 20,200 किलोमीटर इज द हाईट ऑफ द सॅटेलाइट फ्रॉम द अर्थ. And 55 degree here. 55 degree is the inclination to the equator. Equator kuta asto? Horizontal asto. Mi sketch dakavlo to. Equator ha horizontal. Manje east and west. Jar to equator tilt zala tar to 55 degree inclination madhe satellites move hot asto. And radius of orbit plane is approximately 26,600 kilometers. हे काय तुमचा ऑर्बिटल प्लेन आहे. तर ह्या ऑर्बिटल प्लेनची रेडियस किती सांगितली त्यांनी? 26,600 किलोमीटर याची रेडियस. हा आपल्या अर्थची किती आहे रेडियस ऑर डायमीटर माहित आहे कुणाला? 64 × 10^24 किलोमीटर मध्ये सांगाल मला आर्थ चा रेडियस आणि डायमीटर किती आहे? बहुतेक जिओलॉजी मध्ये झाला असेल तुम्हाला आता. नाही झालं सर. ते बील असेल बरोबर अर्थक्वेक इंजिनिअरिंग मध्ये त्याच्यामध्ये असेल. तर आपले अर्थ चा टोटल डायमीटर जो आहे तो 12,700 समथिंग काहीतरी किलोमीटर आहे. म्हणजे 12,742 आहे सर. करेक्ट, 12,742 किलोमीटर इतका डायमीटर आहे अर्थचा आणि रेडियस जी आहे ती त्याच्या अर्धी काय असेल ते. सो मग ह्याचा रेडियस ह्याची रेडियस किती दिली बघा त्यांनी इथं. म्हणजे सॅटेलाइट ते काय स्पेस मध्ये आहेत 26,700. सो 26,600 किलोमीटर इज द रेडियस ऑफ द प्लेन. या रेड कलरच्या प्लेनची रेडियस ही 26,700 इतकी आहे. अँड दी लास्ट पॉइंट ऑफ दिस स्पेस सेगमेंट इज एनी वन सॅटेलाइट कम्प्लीट इट्स ऑर्बिट इन अराउंड 12 hours. सी एक ऑर्बिट 12 hours मध्ये. सो 24 hours मध्ये टू ऑर्बिट्स म्हणजे सॉरी टू राऊंड. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं मगाशी की एक सॅटेलाइट पृथ्वीला 24 तासामध्ये किती वेळा राऊंड मारतो? 2 वेळा. The satellite is moving around the earth 2 times in a day. 24 तासामध्ये 2 वेळा आणि 12 तासामध्ये एकदा. सो दॅट स्पीड हॅज मेंटेन. एनी वन सॅटेलाइट कम्प्लीट इट्स ऑर्बिट इन अराउंड 12 hours. म्हणजे हा सॅटेलाइट याच पोझिशनला परत यायला 12 तास लागतात ज्यावेळी या प्लेन मधून मूव होत असतात. असा दिवसातून 24 तासापासून 2 वेळा हा मूव होत असतो. Are you getting? So this is the related to space segment is nothing but the satellite. Baga, a simple question which I have to do mala. Total how many operational satellites are there? Total how many operational satellites are there? Total satellites in the space? 24. 24 satellites are there. How many orbit planes are there? 6. 6.
How many satellites are moving in each orbit plane? Four or five. म्हणजे जर 30 असतील आता 24 वर्किंग मध्ये असतात, पुढचे जे 5 ते 6 आहेत ते वर्किंग मध्ये असतात नसतात, पण 24 तर असतात, म्हणून आपण 4 ते 5 म्हणू किंवा 4 तर म्हणू. द हाइट ऑफ द सॅटेलाइट फ्रॉम द अर्थ, इट मीन्स अल्टिट्यूड, किती हाइट आहे? 20,200 किलोमीटर्स इज द हाइट ऑफ द सॅटेलाइट फ्रॉम द ग्राउंड. अँड द ईच सॅटेलाइट इज मूव्हिंग हाउ मच डिग्री ऑफ इन्क्लिनेशन? 55 डिग्री इन्क्लिनेशन. अँड वन मोर हिअर क्वेश्चन इज द रेडियस ऑफ द ऑर्बिट प्लेन इज अप्रॉक्सिमेटली हिअर 26,600 किलोमीटर. सो सच तुम्हाला ज्यावेळी थेरी क्वेश्चन लिहायचा आहे त्यावेळी तुम्हाला हे सगळे पॉइंट तुमचे पॉइंट वाईज इन्क्लूड झाले पाहिजेत. पॉइंट वन, टोटल 24 सॅटेलाइट्स आर ऑपरेशनल सॅटेलाइट्स आर इन द स्पेस सेगमेंट. देन देर आर 6 प्लेन ऑर्बिटल प्लेन्स आर देअर. देन इन ईच ऑर्बिट प्लेन 4 to 5 सॅटेलाइट्स आर मूव्हिंग. या पद्धतीने तुम्हाला पॉइंट वाईज स्पेस सेगमेंटचं एक्सप्लेनेशन द्यावं लागेल. आर यू गेटिंग? त्याची हाईट किती आहे? 20,200. इन्क्लिनेशन किती आहे? 55. देन ईच सॅटेलाइट व्हॉट हियर रिटर्न सॅटेलाइट कम्प्लीट इट्स ऑर्बिट अराउंड द 12 hours. सो लाईक दिस वे यू हॅव टू राईट अ थेअरी ऑफ दिस स्पेस सेगमेंट. काय स्केच काढलं काढायची गरज नाही. इफ यू इंटरेस्टेड यू कॅन ड्रॉ, काही गरज नाही स्केच काढायची. सो दिस इज दिस स्पेस सेगमेंट इज नथिंग बट द सॅटेलाइट. ही सॅटेलाइटची इन्फॉर्मेशन आपण आता पाहिजे. नाव जस्ट मिनिट. ठीक आहे, आपण हा आता परत अर्ध्यातच राहील, आपला टाइम पण संपत आलाय आणि आपण मग नेक्स्ट लेक्चरला कंट्रोल सेगमेंट आणि पुढचे सेगमेंट डिटेल मध्ये पाहूया. ओके, सो जस्ट वेट, मी अटेंडन्स घेतो 1 मिनिट. Just a minute. डायरेक्ट तुमच्या पार्टिसिपेंटच्या स्क्रीन मधून मी डायरेक्ट स्क्रीनशॉट घेऊन अटेंडन्स घेत असतो. त्यामुळे रोल नंबर प्रॉपरली लिहित चला. So, okay, we will stop here. We will see next lecture. Next segment is the control segment. Okay, so we will stop here. I will close here.